ते आपल्या शरीरासाठी उपयुक्त असे विटॅमिन्स आणि मिनरल्स असतात, ज्यामुळे आवळा त्वचा, केस, डोळे आणि शरीरातील इतर विविध भागांवरती आवळा गुणकारी आहे. तर अशा आवळ्याचे वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. तर आज आपण अशा आवळ्याचा एक चटपटीत असा पदार्थ बनवणार आहोत, तो म्हणजे आवळ्याचा चुंदा. रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही क्लिक करा, ज्यामुळे माझ्या येणाऱ्या रेसिपीज तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आवळ्याचा चुंदा बनवण्यासाठी मी इथे मध्यम आकाराचे असे अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. आवळे आपल्याला फ्रेशच घ्यायचे आहेत. आवळे आपण स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर मी इथे कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती एक चाळणी ठेवलेली आहे. आता या चाळणीमध्ये आपण हे आवळे उकडून घेणार आहोत. पाण्यात टाकून उकडून घेण्यापेक्षा आवळे जर आपण अशा प्रकारे स्टीम केले तर त्यातली जी जीवनसत्वे असतात ती नष्ट होत नाहीत. पाण्यात टाकून उकडल्यामुळे त्यातली जीवनसत्वे पाण्यातच मिक्स होऊन जातात. 10 ते 12 मिनटं वाफळल्यानंतर आपण उघडून बघूया आणि या सुरीने मी चेक करते तर आपले आवळे हे व्यवस्थित असे वाफळलेले आहेत. आता आपण याला थंड करून घेणार आहोत. थंड झाल्यानंतर आपण हे आवळे किसणीने किसून घेणार आहोत. लहान आणि मोठे अशा 2 बाजू असतात, त्यातल्या लहान बाजूने मी हे आवळे किसून घेणार आहे. अशा पद्धतीने सर्व बाजूनी किसून घेतल्यानंतर मध्ये एक बी असते ते आपण बाजूला काढून घेणार आहोत. लहान छिद्राच्या किसणीने आपला आवळा हा असा किसला जातो. आता आपण सर्व आवळे हे अशाच पद्धतीने किसून घेऊया. आवळा किसून झाल्यानंतर आपण तो एका वाटीने मोजून घेणार आहोत. तर माझा आवळा इथं किसलेला आवळा 2 वाटी झालेला आहे आणि तेवढाच आपल्याला गूळ पण घ्यायचा आहे. तर या वाटीने 2 वाटी आवळा झाला होता, त्याच वाटीने मी 2 वाटी गूळ घेतलेला आहे. हा पावडर गूळ आहे, तर तुम्ही गूळ बारीक किसून घेऊ शकता. आता हे दोन्ही मी मिक्स केलं आहे आणि एक 10 ते 15 मिनटानंतर याला पाणी सुटलेलं आहे. आता आपण याला गॅसवर ठेवून गॅस सुरू करणार आहोत. गॅसची फ्लेम ऑन करून आपण याला सतत परतत राहणार आहोत. गॅसवर कढई ठेवण्याआधी गूळ आणि आवळ्याचं मिश्रण एकत्र केल्यामुळे गुळाला पाणी सुटतं आणि त्यात ओलावा निर्माण होतो आणि ओलसर झाल्यामुळे हे मिश्रण आपलं खाली कढईला चिटकत नाही. 8 ते 10 मिनटं व्यवस्थित शिजल्यानंतर गूळ व्यवस्थित मेल्ट झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेणार आहोत. सर्वात पहिले आपण याच्यात काळं मीठ टाकून घेणार आहोत. तर 1 चमचा मी इथे काळं मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर मी याच्यात 4 इंच अद्रक मी किसून घेतलेलं आहे ते घालून घेऊया. अर्धा चमचा काळी मिरी पावडर टाकून घेऊया. त्यानंतर 1 चमचा वेलचीची पूड फ्रेश करून घेतलेली आहे ती टाकूया. त्यानंतर दालचिनीची पावडर 1 चमचा टाकलेली आहे आणि आता आपण भाजलेल्या जिऱ्याची पावडर 1 चमचा टाकणार आहोत. आता आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आणि 5 मिनटं आपण याला शिजवून घेणार आहोत. 3-4 मिनटं हे मिश्रण शिजल्यानंतर थोडंसं घट्ट झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये ओली हळद टाकणार आहोत. 2 ते 3 इंचाचा मी त्यात तुकडा घेतलेला आहे हळदीचा. आता त्याची साल काढून आणि ती व्यवस्थित किसून आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. तुम्ही बघू शकता मी याची साल काढलेली आहे. आता मी ती किसून घेते आणि याच्यामध्ये हे हळद आपण टाकून घेऊया. तर व्यवस्थित मिक्स करून परत एकदा 2-3 मिनटं आपण हे शिजवून घेणार आहोत. ओली हळद ही आपल्या शरीरासाठी खूप गुणकारी आहे, त्यामुळे आपण ओली हळद याच्यामध्ये टाकलेली आहे. त्यामुळे आपला चुंदा हा अजूनच पौष्टिक होणार आहे. हळद टाकल्यानंतर 4 ते 5 मिनटं आपण याला शिजवणार आहोत. शिजल्यानंतर हा अशा प्रकारे घट्ट होईल. आता हा आपला चुंदा तयार आहे. जर तुमच्याकडे लहान मुलं असतील जे तिखट खात नाहीत तर अशा मुलांसाठी हा चुंदा आपण काढून ठेवणार आहोत. आणि अजूनच चुंदा जर तुम्हाला चटपटीत बनवायचा असेल तर आपण अजून याच्यात मसाले ॲड करू शकतात. जसं की हे लाल तिखट आणि गरम मसाला मी याच्यामध्ये ॲड करते आहे. मी इथे 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट आणि गरम मसाला ॲड करू शकता. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर 2-3 मिनटं शिजून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये 2 लिंबांचा रस ॲड करणार आहोत. तर मी 2 लिंबांचा रस काढून ठेवलेला आहे. त्यामुळे आपला हा चुंदा आंबट, गोड, तिखट असा एकदम चटपटीत तयार होणार आहे. व्यवस्थित परतल्यानंतर आपण गॅसची फ्लेम ही बंद करणार आहोत. आता आपला चुंदा हा रेडी आहे. आता आपण याला एअरटाईट कंटेनरमध्ये अगदी छान वर्षभर टिकेल तो. त्यामुळे एअरटाईट कंटेनरमध्ये आपण याला भरून ठेवणार आहोत. तर थंड झाल्यानंतर तुम्ही याला एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवा.
तर अशा प्रकारे बहुगुणी आवळ्याचा हा आरोग्यदायी चुंदा तुम्ही नक्की करून पहा आणि रोज 1 चमचा तरी खा. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.